हॅलो फ्रेंड्स, मी वर्षा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करते. कसे आहात सगळे? मी मस्त आणि मजेत आहे. तर बघा, केसांच्या वाढीसाठी आणि केसांचं हेल्थ चांगलं राहण्यासाठी आपण वेगवेगळ्या रेमेडीज ट्राय करतो. रुटीन असते केसांचं, त्यामध्ये तेल हा एक अत्यावश्यक घटक आहे. ऑइलिंग हे आपण केस धुण्यापूर्वी करतोच. पण माहिती आहे का, ज्यावेळेस प्रत्येकालाच ऑइलिंग सूट होत नाही किंवा आपण अल्टरनेटिव्ह म्हणजे एखाद्या वेळेस ऑइलिंग, एखाद्या वेळेस असं टोनर जर केलं ना, तर त्यावेळेस बघा तेलाचा सुद्धा फायदाच होतो आणि अशा टोनरचा सुद्धा केसांसाठी फायदाच होतो. पण ते कसं बनवायचं आणि कसं लावायचं ते बघूयात. तर हे बनवण्यासाठी लागणारे वस्तू बघा, कढई घेतलेली आहे लोखंडाचीच, कारण की खूप फायद्याचं ठरतं हे. आणि त्याच्यात 1 ते 1.5 ग्लास पाणी, त्याच्यात कलोंजी मेथी 1-1 चमचा टाकायचा. आवळा असेल तर तुम्ही टाकू शकता, म्हणजे ड्राय आवळा. आणि त्याच्यानंतर बघा पावडरसुद्धा टाकू शकता. थोडंसं मी कढीपत्ता टाकलेला आहे, सुकलेला ताजा असेल तेही टाकू शकता. सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे जास्वंदीची फुलं फ्रेश वापरलेली आहेत मी इकडे, कारण की दुसऱ्या वस्तू ड्राय आहेत. आपल्याकडे जर सगळ्याच गोष्टी फ्रेश असतील तर तुम्ही वापरू शकता. आणि जर तुमच्याकडे सगळ्याच वस्तू नसतील ना, तर तुम्ही सगळ्या पावडरसुद्धा वापरू शकता. ते सगळं असं पाण्यामध्ये उकळून घ्यायचं आहे. जवळ बघा, परत कमीत कमी अर्धी वाटी किंवा 1 वाटीच पाणी उरेल की नाही, एवढंच ते ठेवायचं आहे. आता माझ्या केसांच्या रुटीनमध्ये किंवा जे मी डी-आय-वाय करते आणि माझ्या केसांना लावते ना, त्यामध्ये या 2-4 वस्तू तुम्ही बघितल्या असतील आतापर्यंतच्या व्हिडिओनुसार, की या वस्तू कशात ना कशात मी टाकतेच. टोनर असू द्या, मेहंदी असू द्या, तेल असू द्या, हेअर मास्क असू द्या, हेअर पॅक, कोणतीही वस्तू असू द्या, याच्यामधील एखादी गोष्ट नसते किंवा ॲड असते आणखी, पण या गोष्टी टाकतेच. आणि एक रुटीन बनलेलं असतं महिन्याचं. आणि या सगळ्या गोष्टी लावून केस आपले एकदम हेल्दी होतात, स्कॅल्प क्लीन होतं, कधीच डॅन्ड्रफ होत नाही. तुम्ही ऑइलिंगसुद्धा करू शकता. आणि लोखंडी कढईत केल्यामुळे बघा त्याला थोडासा काळा रंग आलेला आहे. तुम्ही दुसऱ्या ह्याच्यात जरी केलं ना तरीसुद्धा चालेल, पण एक लोह ॲड होतं. आणि जरी काळा कलर असला ना तरीसुद्धा आपल्या ग्रे हेअरसाठी ते चांगलंच असतं, कारण की याच्यामध्ये आपण कढीपत्ता, कलोंजीसुद्धा टाकलेला आहे. हे थंड करून एका स्प्रे बॉटलमध्ये भरायचं आहे आणि याच्यात तेल ॲड करू शकता जर तुम्ही ऑइलिंग केलेलं नसेल तर. आणि केलेलं असेल तर हे तुम्हाला असंच लावायचं आहे. तर बघा, म्हणजे ज्यावेळेस तुमच्याकडे वेळ असेल ना, की ऑइलिंग नाही केलेलं आणि तुमच्याकडे हे साहित्य असेल, त्यावेळेस तुम्ही करा. मग कधीही करा, तुमचं रुटीनमध्ये दुसऱ्या गोष्टी तर असणारच आहे, पण तरीसुद्धा हे करायचं आहे. खूप केस एवढे सुळसुळीत होतात आणि खूप चमकदार होतात. तेल लावल्यानंतरचं केस धुवून बघा तुम्ही, आणि हे टोनर लावल्यानंतरचं केस धुवून बघा. प्रत्येक गोष्टीनंतरचे फायदे तुम्ही वापरल्याशिवाय तुम्हाला हे समजणार नाही. त्यामुळे हे तुम्हाला करायचं आहे अगोदर. सुरुवातीला आपल्याला पूर्ण स्कॅल्पला, मुळांना हे स्प्रे करायचं आहे. त्याच्यामुळे स्प्रे बॉटल केलेली आहे, की सगळीकडे ते जातं आणि मुळांना पोषण देतं. जर तुमच्याकडे स्प्रे बॉटल नसेल ना, तर तुम्ही कापसाने सुद्धा लावू शकता. सगळ्या केसांना उरून जर राहिलं म्हणजे मुळांना, तर तुम्ही सगळ्या केसांना सुद्धा लावायचं आहे. एक अर्ध्या तासानंतर तुम्ही किंवा 20 मिनिटानंतर केस शॅम्पूने धुवायचे आहेत सरळ. एवढे सुंदर होतात. आता एवढंच करायचं का, तर बघा, हे टोनर बी करायचं आहे तुम्हाला, तेलसुद्धा लावायचं आहे, मेहंदी पण लावायची आहे, हेअर मास्क पण लावायचे आहेत. केसांचं रुटीन आणि केसांचं हेल्थ चांगलं जर हवं असेल ना तुम्हाला, काही गोष्टी ह्या पाळाव्याच लागतात. आणि या गोष्टी तुम्ही ठराविक वेळेला जर करत गेला ना, तर तुमचेसुद्धा केस असेच सुंदर बनतील. केसांच्या क्वालिटीमध्ये खूप फरक पडतो. म्हणजे प्रत्येक केसांच्या ज्या समस्या असतात ना, त्या हळूहळू कमी होतात आणि केस आपले असेच सुंदर होतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ मनापासून बघितल्याबद्दल धन्यवाद.